नमस्कार मंडळी, आज असत आपल्याकडे नदीतले खुबे आणि तुमका मी दाखवतोय खुबे बारके गावले. मंडळी तुम्ही कोकणात असलात ना तर एकदा तरी खुबे पकडूक, नाहीतर खुब्यांबद्दल तुमका नक्कीच माहिती असताना. सगळ्यात पहिले तर आईने उकडून घेतले आणि कारण ते असे ओपन होतात. त्यानंतर आतमध्ये जो मांस असताना म्हणजेच मासटा ती आपण काढून घ्यायची. त्यानंतर मस्त आई किचनमध्ये गेली आणि बाकी फोडणीची तयारी करून घेतली आणि सगळी कांदो टाकल्यान, टोमॅटो टाकल्यान, मस्त कांदो टोमॅटो परतून झाल्यानंतर आतमध्ये आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट टाकल्यान. त्यानंतर आपलं घरगुती मालवणी मसालो, गरम मसालो टाकायचो आणि मस्त सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायची आपण मास्टा साफ करून घेतलेली असत ती. चवीनुसार मीठ टाकायचं, एक वाफ काढून घ्यायची आणि थोड्या वेळानंतर मास्टांचा पाणी काढून घेतलेला असा ना ता थोडा टाकायचा आणि त्याच्यानंतर ॲड करायचा आपला मालवणी वाटण आणि थोड्याच वेळानंतर शिजल्यानंतर फायनली आपली डिश रेडी झालेली असा. तर लास्ट टाइम तुम्ही ही डिश कधी ट्राय केल्यात आणि जर करूक नशात ना तर अशा प्रकारे एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आणि अजून एक गोष्ट मंडळी, तुम्ही कोकण वधूवर ॲप बद्दल नक्कीच ऐकलं असतं. ह्या एक कोकणवासियांसाठी बनवलेला मॅट्रिमोनी ॲप असा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ट्रस्टेड असा, कारण तुम्ही घर बसल्या हजारो प्रोफाईल गव्हर्नमेंट आयडी सोबत व्हेरीफाईड झालेले या ॲपवरती पाहू शकताय. आणि या ॲपद्वारे कितीतरी लोकांची लग्न अगदी यशस्वीरित्या पार पडलेले असतात. या ॲप असा मुलींसाठी पूर्णपणे फ्री असा. आणि होय, तुम्ही सुद्धा जर लग्नासाठी इच्छुक असाल ना तर काळजी करूची गरजच नाही, कारण याच कंपनीचे कोकण वधूवर ॲपसोबत इतर समाजाचे देखील मॅट्रिमोनी ॲप असतात, ज्या ठिकाणी तुम्ही मनपसंत स्थळे पाहू शकताय.